हाय नमस्कार, मी सुप्रिया आणि आपल्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण सावजी स्पेशल म्हणजे नागपुरी स्पेशल असा झणझणीत डाळ कांदा कसा बनवायचा हे पाहणार आहोत। एकदम मस्त रेसिपी आहे, झणझणीत असा तयार होतो आणि हा आपण खूप जास्त घट्ट आणि किंवा पातळही नाही बनवणार, मीडियम ग्रेव्हीमध्ये बनवणार आहोत। चला तर मग आपण सुरुवात करूया। त्यासाठी एक वाटी मी डाळ भिजत ठेवलेली होती जवळपास 3 ते 4 तास आणि हा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। जितकी डाळ आहे त्यापेक्षा जास्त आपल्याला कांदा घ्यायचा आहे, कारण रेसिपी आपली डाळ कांदा आहे, नावाप्रमाणेच कांदाही तितकाच जास्त हवा। आता 2 ते 3 पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी देऊन घेऊयात। 2 तमालपत्र टाकलेली आहे आणि 3 लवंग छान मस्त फ्राय करून घेऊयात आणि यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर। आता आपल्याला कांदा हा छान भाजून घ्यायचा आहे, मस्त तांबूस रंगावर येईपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्यातला कच्चेपणा हा निघून जाईल। कांदा पटकन भाजला जावा त्यासाठी आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मस्त कांदा आपण भाजून घेऊयात। आता यामध्ये थोडंसं हिंग आणि अर्धा ते पाऊण चमचा आलं लसणाची पेस्ट। आता ही पेस्ट हिरवी दिसतीये, म्हणजेच यामध्ये मी थोडंसं वाटताना आपल्या कोथिंबीरीचे दांडे जे आहेत कवळे ते टाकून घेतलेले आहेत त्यामुळे आपल्याला ही हिरवी दिसत आहे आलं लसणाची पेस्ट। आता यामध्ये हळद, थोडासा लाल तिखट म्हणजे कश्मीरी लाल मिरची आणि यामध्ये तुम्ही सावजी काळा मसाला म्हणजे नागपुरी काळा मसाला असतो तो वापरायचा आहे, नसेल तर रेग्युलर आपला घरचा मसालाही वापरू शकता। आणि यामध्ये आतला मस्त मिक्स करून झालं की भिजवलेली डाळ टाकून घेऊयात आणि झाकण ठेवून आपण ही डाळ जी आहे ती थोडीशी शिजवून घ्यायची आहे वाफेवर। आणि त्यानंतर मस्त मी मिक्स करून घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, आपल्याला ज्याप्रमाणे ग्रेव्ही हवी आहे आणि डाळ शिजण्यासाठी जितकं पाणी लागेल त्यानुसार आपण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ। आता ही जी ग्रेव्ही आहे ती जास्त पातळ नसते आणि खूपही एकदम सुक्की नसते, मीडियम ग्रेव्हीचा डाळ कांदा हा असतो। त्यामुळे आता हाय फ्लेमवर एक उकळी येऊन देऊयात आणि थोडासा पाव चमचा गरम मसाला टाकून झाकण ठेवून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे। पुढील 6 ते 7 मिनिट होऊन गेलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता मी मीडियम टू हाय फ्लेमवर ही डाळ शिजवून घेतलेली आहे आणि मस्त आपली ग्रेव्ही सुद्धा तयार झालेली आहे, खूप पातळ सुद्धा दिसत नाही। डाळ शिजली की नाही ते एकदा पाहूयात आणि पाहू शकता मस्त आपली ही डाळ सुद्धा शिजली गेलेली आहे। खूप जास्त एकदम जास्त अशी मॅशी सुद्धा नाही करायची, मध्यम आपल्याला ही डाळ छान शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून कच्चेपणा सुद्धा नाही दिसला पाहिजे। आणि मस्त आपला झणझणीत असा सावजी स्पेशल नागपुरी झणझणीत डाळ कांदा तयार झालेला आहे। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा।